Good morning, student. In previous video we have seen the law of conservation of energy. That means energy can neither be created nor destroyed, though it can be converted from one form into another, and the total energy of universe remains constant. हा लॉ पाहिला होता, पण महत्त्वाचा लॉ होता. नेक्स्ट पॉइंट इज फ्री फॉल. हा जो फ्री फॉलचा पॉइंट आहे हा 10th स्टँडर्डला ग्रॅव्हिटेशन हा जो फर्स्ट चॅप्टर आहे आपला 10वीला त्यामध्ये पुन्हा रिपीट होणार आहे, त्याच्यामुळे याची नोट्स व्यवस्थित समजून घ्या. सो सी एन फ्री फॉल. फॉल म्हणजे पडणे आणि फ्री म्हणजे मोकळं. आता मोकळे याचा अर्थ काय? हाऊ? सो सी इन दॅट. इफ वी रिलीज an object from a height, it gets pulled towards the earth because of gravitational force. आपल्याला माहिती आहे की अर्थ जी आहे ती ग्रॅव्हिटेशनल फोर्सने ऑब्जेक्टला आपल्याकडे पुल करत असते. An object falling solely म्हणजेच काय? एकटा किंवा फक्त ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स. An object falling solely under the influence of gravitational force is said to be in a free fall or to be falling freely. याचा अर्थ ज्यावेळेस ऑब्जेक्टवर फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होत असेल, ओनली ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस ऍक्ट्स ऑन ऑब्जेक्ट, नो अदर फोर्स, देन इट इज कॉल्ड ॲज फ्री फॉल. दुसरा कोणताच फोर्स त्यावर ऍक्ट होत नाही, फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सच रिस्पॉन्सिबल आहे त्या ऑब्जेक्टला खाली ओढण्यासाठी, पुल करण्यासाठी. त्यावेळेस त्याला म्हणतात फ्री फॉल. Let's look at the kinetic and potential energies of object of mass m falling freely from height h when the object is at different heights. आता पहा इथे प्रत्येक वेळेस काय काय एनर्जी मध्ये चेंज होतं ते आपल्याला पाहायचं आहे. सो सी हिअर ऑब्जेक्ट इज ॲट ए असं समजू आपण, आणि त्याची हाईट आहे h इथे दिलेले आहे. ए ते सी हाईट आहे h. इथे ए टू बी म्हणजे इंटरमिजिएट पॉइंट आहे, मध्ये एक पॉइंट आलेला आहे बी. समजा ऑब्जेक्ट ए पासून निघाला बी पर्यंत आला तर किती डिस्टन्स कव्हर करेल त्याने? एक्स. ओके, मग रिमेनिंग डिस्टन्स किती असेल बी सी मध्ये? तर यासाठी एच हे टोटल आहे, एक्स कव्हर केलं तर या दोघांची सबस्ट्रॅक्शन, सो एच मायनस एक्स हे झालं रिमेनिंग. ठीक आहे. आता पुढे पहा, ॲज शोड इन अ फिगर द पॉइंट ए इज ॲट हाईट एच फ्रॉम द ग्राउंड. लेट the point B be at a distance x vertically below A. खाली येताना B हा एक इंटरमिजिएट पॉइंट आहे की ज्याचा डिस्टन्स आहे x. Let the point C be on the ground directly below A and B. C जो आहे तो एंड पॉइंट आहे जो ग्राउंड वर आहे. Let's calculate the energy of the object at A, B and C. आता प्रत्येक ठिकाणी A ठिकाणी B आणि C या ठिकाणी किती एनर्जी आहे ते आपण कॅल्क्युलेट करू. So first, when the object is stationary at A, आता ऑब्जेक्ट ए या पोझिशनला असेल तर त्यावेळेस तो स्टेशनरी असणार, तो काय अजून सोडलेला नाही, खाली येत नाही, तो तिथे थांबलेला आहे. सो इट इज अ स्टेशनरी. ॲट दॅट टाइम इट्स इनिशियल वेलॉसिटी u इज इक्वल टू 0. इनिशियल वेलॉसिटीचा सिम्बॉल u आहे, सो इट 0. Therefore, kinetic energy is nothing but 1/2 mass into velocity, that is 1/2 mv square. हा फॉर्म्युला आहे. आता इथे v च्या ऐवजी येणार u इनिशियल, therefore 1/2 mu square, therefore kinetic energy is equal to 0. And potential energy is nothing but mgh, mass into gravity into your height. जे आहे तेच फॉर्म्युला काय बदलत नाही. मग आता टोटल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? सम ऑफ पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी. टोटल एनर्जी काय येणार? या दोघांची ॲडिशन. सो कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. कायनेटिक एनर्जी 0 प्लस mgh पोटेन्शियल एनर्जी, देअरफॉर टोटल एनर्जी इज इक्वल टू mgh. दिस इज इक्वेशन फर्स्ट. म्हणजे आपल्याला टोटल एनर्जी ए या पोझिशनला किती मिळाली? mgh. ओके, नाउ वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट द टोटल एनर्जी ॲट पॉइंट बी. सो सी इन दॅट. Let the velocity of the object be vb. म्हणजे तो ऑब्जेक्ट खाली आला वरतून ए पासून, तर आता वेलॉसिटी वाढणार, ती होणार vb. b म्हणजे बी पॉइंट पर्यंत येते म्हणून. When it reaches point B, having a fallen through a distance x, आणि किती डिस्टन्स कव्हर केलं त्यांनी? x. ठीक आहे. Therefore इनिशियल वेलॉसिटी 0, ते बरोबर ना, u इज इक्वल टू 0. s इज इक्वल टू x, s इज इक्वल टू x and a इज इक्वल टू g. ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणून ए च्या ऐवजी जी घेतलं.
So according to equation first, v square is equal to u square plus twice as. Newton's first law of equation आहे, if v square is equal to u square plus twice as. इथे व्हॅल्यू टाकू. v square म्हणजेच vb square is equal to u च्या ऐवजी 0 प्लस twice gx, g a च्या ऐवजी आणि s x च्या ऐवजी s टाकला. Therefore vb square is equal to twice gx. Therefore kinetic energy is equal to 1/2 mvb square. Velocity माहित नव्हती ती कॅल्क्युलेट केली. vb square which is equal to 1/2 m. आता vb square कॅल्क्युलेट केला, तो आहे twice gx. आता पुन्हा स्क्वेअर करू नका, इथे पण ऑलरेडी काय स्क्वेअर आहे, स्क्वेअरची व्हॅल्यू इथे आलेली आहे 2gx, म्हणून इथे डायरेक्ट घेतला 2gx. हा 2 गेट कॅन्सल, सो रिमेन kinetic energy is equal to mgx. Now height of the object when at b is equal to h minus x. आता पोटेन्शियल एनर्जी कॅल्क्युलेट करायची म्हणले हाईट हवी, पण हाईट किती राहिली आता ती h minus x, कारण ऑब्जेक्ट आता b पोझिशनला आहे. Therefore potential energy is equal to mgh. हा फॉर्म्युला आता हाईटच्या ऐवजी आहे ना h minus x मल्टिप्लाय केला, सो mgh minus mgx. Total energy is equal to kinetic energy plus potential energy. So kinetic energy mgx plus हा mgh minus mgx. पहा इथे प्लस mgx आणि मायनस mgx हे दोन्ही काय होणार, साइन अपोजिट आहे, एकमेकाला कॅन्सल झाले, शिल्लक राहिलं. टोटल एनर्जी इज इक्वल टू mgh. हे आता बी पॉइंटवर आलेलं आहे. ठीक आहे. नाउ when object comes at c point, that is at ground state. आता ग्राउंड स्टेट मध्ये आल्यानंतर त्याची एनर्जी काय होते ते पाहू. लेट द वेलोसिटी ऑफ ऑब्जेक्ट बी vc. आता ग्राउंडला येणार म्हटल्यानंतर vc when it reaches the ground near point c. अगेन ग्राउंडला आलेला आहे, इनिशियल वेलोसिटी 0च आहे अगोदर, सो इनिशियल वेलोसिटी आता फायनल वेलोसिटी वाढणार. इनिशियल कसा तो 0 येणार, बी पॉइंटला आहे, स्टेशनरी आहे म्हणून 0. यस एच हाईट बदललेली नाही, आता ही टोटल हाईट आहे ना, कारण ए पासून सी पर्यंत आलेला आहे, म्हणजे तो किती हाईट कव्हर करणार एच. पुन्हा ए इज इक्वल टू जी. अगेन न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन, v square is equal to u square plus twice as. Put all this value. vc square is equal to 0 plus twice gh. a च्या ऐवजी g आणि s च्या ऐवजी h. नाउ vc square is equal to twice gh. हा फॉर्म्युला मिळाला, v square is equal to twice gh. Therefore kinetic energy is equal to 1/2 mvc square is equal to 1/2 m into vc म्हणजेच 2gh. Again 2 get cancel, remain kinetic energy is equal to mgh. समजलं. Now potential energy, the height of the object from the ground. आता ग्राउंड पासून हाईट आता खाली आलेला आहे, जमिनीवर आहे म्हणल्यावर ग्राउंड पासून हाईट किती आहे ना h इज इक्वल टू 0, कारण तो ग्राउंड वर आहे म्हणजे 0 झाले. ना पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू mgh इज इक्वल टू 0, कारण h 0 झाला म्हणल्यावर हे मल्टिप्लिकेशन सुद्धा 0 होणार. Therefore total energy is equal to kinetic energy plus potential energy, and therefore total energy is equal to mgh, mass into gravity into height, mgh. समजलंय. आता याच्यावरून काय लक्षात आलं की इक्वेशन फर्स्ट मध्ये टोटल एनर्जी होती mgh, सेकंड मध्ये mgh आणि थर्ड मध्ये सुद्धा इक्वेशन मध्ये mgh. फ्रॉम इक्वेशन 1, 2 and 3 we see that the total energy of object is same at 3 points according to. आता हाच झालाय लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. ते प्रूव्ह झालाय की जरी ऑब्जेक्ट ए पोझिशनला होता तरी एनर्जी mgh होती, बी पोझिशनला आला mgh, आता सी ला आहे mgh. That is energy neither created nor destroyed, it can be converted from one form to another, and total energy of universe remains constant. पहा टोटल एनर्जी प्रत्येकाची कॉन्स्टंट आहे, mgh. ओके, व्यवस्थित त्याचे नोट्स तयार करा. जर नाही समजलं, अडचण आली तर मला विचारा तुम्ही. पहा पुढे, thus every object has potential energy when it is at height above the ground, and it keeps getting converted to kinetic energy as the object falls towards the ground. हे आपण अगोदर पण पाहिलं ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी मध्ये की एव्हरी एनर्जी ट्रान्सफॉर्म इनटू अनदर फॉर्म. इथे सुद्धा पोटेन्शियलचं कायनेटिक मध्ये कन्वर्जन झालंय.
On reaching the ground, that is at point C, all the potential energy gets converted to kinetic energy. But at any point during the fall, the total energy remains constant. That is, total energy is equal to potential energy plus kinetic energy. At A, mgh, at B, mgh, and at C, mgh. म्हणजे तिन्ही ठिकाणी तिन्ही पॉइंटला एनर्जी काय बदललेली नाही, कॉन्स्टंट आहे अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट इज पॉवर. पॉवर म्हणजेच मराठीत त्याला आपण म्हणतो शक्ती. पॉवर मीन्स शक्ती. इथे क्वेश्चन आहे, कॅन युअर फादर क्लाइंब स्टेअर्स ॲज फास्ट ॲज यू कॅन. तुमचे वडील जे शिडी आहे जिन्याच्या त्या तुमच्यापेक्षा फास्ट चढू शकता का? नो. तुमच्यात एनर्जी जास्त आहे, पॉवर जास्त आहे, तुम्ही यंग आहात, तुम्ही फास्ट जाणार. विल यू फिल द ओव्हरहेड वॉटर टँक विथ द हेल्प ऑफ बकेट ऑर अन इलेक्ट्रिक वॉटर. तुम्हाला सोपं काय आहे, एखादा टँक आहे, ओव्हरहेड म्हणजे उंच ठिकाणी ठेवलेला टँक आहे, पाण्याची टाकी आहे, ती भरण्यासाठी सोपं काय आहे, बादली की इलेक्ट्रिक मोटर. व्हॉट यू हॅव टू यूज? इलेक्ट्रिक मोटर. वाय? कारण जर आपण बकेटने यूज केला तर तिथे एनर्जी जास्त यूज होणार, लॉस होणार, आपली पॉवर एवढी होणार नाही की आपण टाकी भरू शकतो, कमी पडेल. Suppose Rajashri, Yash and Rajiv have to reach the top of the small hill. Rajashri went by car, Yash went by cycle, while Ranjit went by walking. If all them choose the same path, who will reach first and who will reach last? So fine. आता गाडी चालवणार अगोदर जाणार, त्याच्यानंतर सेकंड नंबर जाणार सायकलिंगवाला आणि लास्टला जाणार वॉकिंग. कारण पॉवर कारची जास्त आहे, त्याच्यानंतर सायकल, आणि सगळ्यात कमी कशी आहे तर चालताना पॉवर कमीच यूज होणार. लाईक दॅट शक्ती. इन द अबव एक्झाम्पल द वर्क डन इज द सेम. सगळ्यांचं वर्क डन सेम आहे. वर्क डन म्हणजेच फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. तिथे डिस्प्लेसमेंट सेम आहे त्यामुळे सेम. इन each example, but the time taken to perform the work is different for each person or each method. इथे टाइम वेगवेगळा लागलेला आहे. The fast or slow rate of the work done is expressed in terms of power, and power is nothing but rate at which work is done. Power ची डेफिनेशन आहे rate at which work is done. म्हणजे काम करण्यासाठी किती रेट म्हणजेच किती गतीने केला किंवा कशा पद्धतीने केलं त्याला म्हणतो आपण रेट. फॉर्म्युला तयार झालेला आहे. ओके, इथे म्हणलं इफ वर्क डन ऑर डब्ल्यू अमाउंट ऑफ वर्क इज डन इन टाइम टी, देन पॉवर इज नथिंग बट वर्क अपॉन टाइम, दॅट इज पी इज इक्वल टू डब्ल्यू अपॉन टी. In SI system, the unit of work is joule, so the unit of power is joule per second and it is called watt. हा शब्द ऐकलेला असेल वॅट. आपण इलेक्ट्रिक मोटरवरती लिहिलेलं असतं वॅट मध्ये. सो 1 watt is nothing but 1 joule per 1 second. In the industrial sector, the unit used to measure power is called horsepower, HP. आपण म्हणतो ना ट्रॅक्टर 750 हॉर्स पॉवर आहे, 200 हॉर्स पॉवर, 400 हॉर्स पॉवर असं जे म्हणतो, इट इज नथिंग बट द युनिट ऑफ पॉवर आहे युनिटचं. सो 1 हॉर्स पॉवर इज इक्वल टू 746 वॅट. हे लक्षात ठेवा. 1 HP 2 HP आपण म्हणतो मोटर असते की हा अर्धा HP आहे, 1 HP आहे, आपण जनरली वापरतो हा शब्द रोजमध्ये. तर हे हॉर्स पॉवर आहे आणि हॉर्स पॉवर म्हणजेच 746 वॅट. हे लक्षात ठेवा. The unit of energy for commercial use is kilowatt hour. जनरली ते किलोवॅट आवर वापरलं जातं, इंडस्ट्रीत आपण जनरली वापरतो. So 1000 joule work performed in 1 second is 1 kilowatt power. 1000 joule, 1000 joule work performed in 1 second is 1 kilowatt power. So 1 kilowatt hour. आता कन्वर्जन कसं करतात पहा. 1 किलोवॅट आवर, एका तासात जर 1 किलोवॅट वापरलं तर त्याचं कसं कन्व्हर्जन होतं पहा. सो 1 किलोवॅट इंटू 1 आवर, दॅट इज 1000 वॅट इंटू 3600 सेकंड्स. दॅट मीन्स 36 lakhs जूल
36 लाख जूल कन्वर्जन केलं तर 3.6 इंटू 10⁶ जूल हे कन्वर्जन आहे. 1 किलोवॅट आवर इज इक्वल टू 3.6 इंटू 10⁶ जूल. Electricity used for domestic purpose is measured in a units of kilowatt hour. That is 1 kilowatt hour is called 1 unit. आपण घरी जे इलेक्ट्रिसिटी वापरतो त्यामध्ये प्रत्येक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवर ते लिहिलेलं असतं की याचे पॉवर किती आहे किंवा याला किती पॉवर लागतो लिहिलेलं असतं. तुम्ही घरी पहा वॅटमध्ये असते. आपण नाही म्हणतो 100 वॅटचा बल्ब आहे, 90 वॅटचा बल्ब आहे, तो पॉवर आहे. तर आपण जर 1 किलोवॅट आवर एका तासाला 1 किलोवॅट जर एनर्जी पॉवर जर यूज केला, इलेक्ट्रिक कन्झम्पशन झालं, वीज वापरली गेली, तर त्यावेळेस 1 युनिट पडतो मीटरमध्ये. आणि आपल्याला ते बिल येत असतं MSCBचं, तर त्याच्यावर लिहिलेलं असतं एका युनिटचा दर साधारण 3.5 रुपये 4 रुपये असं असतं. म्हणजे आपण तेवढं वापरत असतो, त्याला म्हणतात 1 युनिट. आता याच्यावर बेस न्यूमेरिकल पहा, एकदम सिंपल आहे. First, Swarali takes 20 seconds to carry a bag weighing 20 kg to a height of 5 meter. How much power has she used? पुन्हा power यूज करायचा आहे. पॉवरचा फॉर्म्युला आहे वर्क अपॉन टाइम. इथे गिवन क्वांटिटी लिहिल्यात m, that is mass 20 kg, height is 5 meter, time is 40 seconds. Therefore the force which has to be applied by Swarali, त्या अगोदर W वर्क काढावं लागेल. वर्क साठी फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता डिस्प्लेसमेंट दिलेला आहे 5 मीटर, पण फोर्स नाही आहे, तर फोर्स कॅल्क्युलेट करावं लागेल. सो फोर्स इज नथिंग बट mg, दॅट इज मास इंटू ग्रॅव्हिटी, दॅट इज 20 इंटू 9.8. कारण अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी म्हणजे काय उचललेलं आहे ना. सो फोर्स इज इक्वल टू 196 न्यूटन. ठीक आहे. नेक्स्ट, वर्क डन बाय Swarali टू कॅरी द बॅग टू अ हाईट ऑफ 5 मीटर. W इज इक्वल टू F इंटू S, force into displacement, that is 196 into 5, that is 980 joule. Unit महत्वाचे आहे. Now power is nothing but work upon time. So 980 upon 40, हा 0 get cancelled. Answer comes 24.5 watt. 24.5 watt. ठीक है. Second example है, a 25 watt electric bulb is used for 10 hours every day. How much electricity does it consume each day? 25 वॅटचा इलेक्ट्रिक बल्ब आहे, 10 तास रोज वापरला एव्हरी डे, तर एनर्जी कन्झम्पशन किती असेल, म्हणजे किती प्रमाणात पॉवर यूज केलेली आहे. सो पॉवर दिलेलं आहे 25 वॅट. इथे युनिट टाका W, इकडे गेलेला हा युनिट इकडे टाका W. हा कन्व्हर्ट केलेला आहे किलोवॅटमध्ये. आता किलोवॅट करण्यासाठी 1000 ने डिवाइड करावं लागेल. सो 1000 ने डिवाइड केलं तर आलं 0.025 किलोवॅट. देअरफॉर एनर्जी कंझ्युम इज नथिंग बट पॉवर इंटू टाइम. किती एनर्जी वापरली तर पॉवर इंटू टाइम. आता हा फॉर्म्युला कुठून आला? सोपा आहे. पॉवर इज नथिंग बट वर्क अपॉन टाइम. बरोबर. वर्क म्हणजेच एनर्जी, आपण वरती पाहिले अगोदरच. मग जो टाइम आहे तो डिवाइड आहे, तिकडे गेलो मल्टिप्लाय होईल. सॉरी एनर्जी कन्झम्पशन इज इक्वल टू पॉवर इंटू टाइम. फॉर्म्युला सिंपल आहे. किती एनर्जी वापरलं तर पॉवर इंटू टाइम. देअरफॉर 0.025 इंटू 10 इट कम्स 0.25 किलोवॅट आवर. एनर्जी कन्झम्पशनसाठी किती पॉवर आणि किती वेळ वापरला त्याच्यावरून आपण एनर्जी कन्झम्पशन कॅल्क्युलेट करू शकतो. ओके. या ठिकाणी हा चॅप्टर संपलाय. एक्सरसाइज सॉल्व करा, न्यूमेरिकल सॉल्व करा. अडचण आली तर मला नक्की विचारा. ठीक आहे. एकदम सिंपल आहे, समजून लिहा एक्सरसाइज. ओके.